नहीं गाइज, मुझे सबसे ज़्यादा पसंद है भाई गांव का वातावरण, जो कि सबसे अच्छा होता है। देखो भाई, मोटर चालू केलो, थोडा गजऱ्याला इथं पाणी देतोय। तर मित्रांनो, असं वाटतंय मला की आता मराठीमध्येच ब्लॉगिंग करायला स्टार्ट केली पाहिजे। ही मोटर जर जळू द्यायची नसेल तर तुम्हाला एक चांगली नंबर 1 ॲक्च्युली पप्पा काय म्हणतात, आता इथेच आंघोळ कर, इथे देवाला पाणी घाल, तिथं बेलाचं झाड आहे, बेल त्याच्यावर ठेव। लोक काय करतात, कृषी ऑफिसमधले साहेब जे मोठे मोठे राहतात ते कर्दीला पाणी मोकळं द्या म्हणतात त्या। जिथे मी आता थांबलोय ना, तिथं पहिले एक विहीर होती, ज्या विहिरीत आम्ही पोहायचो आणि पोहायला पण मी ह्याच विहिरीमध्ये शिकलोय। गुड मॉर्निंग गाइस, भाई आज आपका भाई है अपने स्टूडियो में, जहाँ पे मिस्टर क्रेजी इंजीनियर यानी मेन चैनल के लिए वीडियो शूट्स होते हैं। और भाई आज भी एक शूट है मेन चैनल के लिए। बहुत दिनों से जो है शूट नहीं ले पाया क्योंकि मैं पुणे में था, एग्ज़ाम दे रहा था। अब जो है भाई आ चुका हूँ। ब्लॉग जो है भाई डेली शूट होते हैं, ब्लॉग्स का कोई उतना ज़्यादा इशू नहीं होता क्योंकि एक हाथ में जो है फ़ोन पकड़ के इस तरीके से बोलना पड़ता है जैसे मैं अभी बोल रहा हूँ। पर गाइस जो मेन शूट्स होते हैं भाई, जिसमें भाई स्क्रिप्ट लिखनी पड़ती है, कौन से टॉपिक पे काम करना है वो सोचना पड़ता है। उसके बाद भाई लड़के चाहिए क्योंकि भाई कैमरा पकड़ने के लिए, बोलने के लिए, और भाई कोई एक्सपेरिमेंट वगैरह हम कर रहे तो भाई उस एक्सपेरिमेंट को करने के लिए जो है भाई एक टीम की ज़रूरत होती है। और इसीलिए जो है वो ज़्यादा वीडियो शूट नहीं हो पाते। किसी को काम होता है, कोई इधर चला जाता है, कोई उधर चला जाता है, तो उसमें जो है थोड़ी दिक्कत आती है। पर भाई अगर बात करें ब्लॉग्स की तो भाई उसमें कुछ ज़्यादा दिक्कत नहीं है। हर दिन जो है आधे एडिटिंग हो जाती है, उतनी कुछ ज़्यादा दिक्कत नहीं होती, उतना कुछ ज़्यादा एडिटिंग नहीं होता है उसमें। तो भाई इसी तरीके से जो है आज का ब्लॉग मैं स्टार्ट करता हूँ। और भाई अभी के टाइम पे हूँ मैं अपने स्टूडियो में, पीछे देख सकते हो यहीं पे स्टूडियो है गाइज, यहीं पे वीडियो शूट्स होती है भाई। और इस तरीके से देखो यहाँ पे बहुत सारे वीडियोस हमने शूट करके रखी है। और यहीं जो है स्टूडियो है, हम सोच रहे हैं कि उस साइड जो है ना ब्लैक कलर का साइड, उसे जो है अपना एडिटिंग लैब बना दे। अभी नहीं, बाद में बनाएंगे जब अपना चैनल जो है भाई ग्रो कर जाएगा, बहुत बड़ा बन जाएगा। उसके बाद जो है यहाँ पे एक अच्छा खासा स्टूडियो बनाएंगे, पेड़ पौधे लगाएंगे भाई, बहुत अच्छा बनाएंगे। तो गाइस यार मैं सुबह सुबह यहाँ पे आया हूँ भाई, इतनी ज़्यादा कड़ाके की ठंड है ना भाई, क्या बताऊँ। मैं सुबह 5 बजे उठता था मैं हर दिन भाई, आज जो है बाहर आया, फिर जाके सो गया, और उसके बाद जो है 8 बजे उठा और भाई सीधा जो है यहाँ पे आ गया क्योंकि बहुत दिनों से जो है यहाँ पे नहीं आया था। और भाई यहाँ के हालत भी देखनी थी, क्या है क्या नहीं, क्योंकि भाई आज शूट लेना है, आज जो है फिक्स है शूट लेना। तो भाई लेते बहुत दिनों से वीडियो भी जो है मिस्टर क्रेजी इंजीनियर के लिए नहीं बनी है, तो भाई उसे भी जो है थोड़ा सा टाइम देना पड़ेगा, ठीक है। तो इस तरीके से है। अब जो है गाइस थोड़ा सा नीचे जाते हैं भाई खेत में, क्योंकि खेत भी जो है थोड़ा सा देख के आते हैं, बहुत दिन से जो है वहाँ पे भी नहीं गए, ठीक है। यहाँ पे जो है कपास लगी हुई है। और आप सभी ने जो है पक्षियों की चिचियाहट जो है भाई ज़रूर सुनी होगी, कितना मतलब स्मूथ है भाई ये आवाज़ जो होता है ना भाई, ये सिर्फ भाई खेत में ही या फिर गांव में ही सुनने के लिए मिलती है भाई, शहरों में तो बिल्कुल नहीं मिलती। वहीं भाई किटकिट हॉर्न्स की किटकिट, भाई गाड़ियों की आवाज़, लोगों की चिचियाहट, भाई यही सब मिलता है शहरों में, और कुछ नहीं गाइज। मुझे सबसे ज़्यादा पसंद है भाई गाँव का वातावरण, जो कि सबसे अच्छा होता है। देखो भाई यहाँ पे ना मतलब खुला खुला लगता है, और भाई इतना अच्छा तरीके से नेचर होता है ना भाई, यहाँ पे बस ये यार खुली सांस जो है भाई वो लेने के लिए मिलती है। और अदर साइड भाई सिटीज़ में वगैरह देखा जाए तो भाई ऐसा वातावरण तो भाई बिल्कुल नहीं मिलता, और इसीलिए जो है भाई मुझे गाँव पसंद है। आप भी जो है ना भाई मुझे बताना कि भाई कमेंट करके आपको गांव पसंद है या फिर शहर, ठीक है। बहुत सारे लोगों को जो है भाई पुणे सिटीज़ में या फिर बड़े बड़े सिटीज़ में जो है रहना पसंद होता है, पर मोस्ट ऑफ द टाइम जो है भाई मुझे अगर कोई कहता है कि भाई आपको कहाँ पे रहना पसंद है, तो मैं 100% दावे के साथ कह सकता हूँ कि भाई मुझे गाँव पसंद है, बिकॉज भाई यहाँ का वातावरण ही ऐसा होता है।
ही सकाळी सकाळी ढोरं घेऊन खाली आलो. ढोरं घेऊन येऊन तुम्ही मोटर चालू केलो. थोडा गजऱ्याला इथं पाणी देतो आहे आणि हे गजऱ्याला हिरवं फुटण्यासाठी आता युरिया थोडा मारला नाही, दुसऱ्या बारला युरिया मारून घेतो या ठिकाणी. असेच शेती रिलेटेड हे ब्लॉग बघण्यासाठी या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, असं वाटतंय मला की आता मराठीमध्येच ब्लॉगिंग करायला स्टार्ट केली पाहिजे. हिंदीमध्ये आता जास्त काही नाही, कारण पप्पाच माझे मराठीमध्ये बोलायला लागलेत. तर विचार करतो की बाबा मराठीमध्येच ब्लॉग शूट करावा. आणि आजपासून जर तुम्हाला शेती रिलेटेड ब्लॉग्स बघायचे असतील तर पटकन ह्या चॅनलला जे आहे सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि लाईक करायला विसरू नका. आणि प्रत्येक व्हिडिओवर तुमचा कमेंट नक्की असावा याची खात्री तुम्ही पण घ्या आणि आम्ही पण घेतो, कारण मी सगळ्यांचे कमेंट जे आहेत ते वाचत असतो नेहमी आणि त्यांना सपोर्ट पण करत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो चला, आज आपण खूप सारं काम करायचे आपल्याला शेतामध्ये. आणि आता जे आहे गजऱ्याला पाणी चालू आहे आणि जे आहे आज पिचकारी पण मारायची आहे. हरभऱ्याला फुल आलं आहे, हरभऱ्याला ते पिचकारी मारून घ्यायला पाहिजे. ठीक आहे, माझे इथं पप्पा आहेत आणि हे पण जे आहेत आता व्हिडिओजमध्ये बोलायला लागलेत आणि व्हिडिओजमध्ये बोलतील पण. मोटर जर जळू द्यायची नसेल तर तुम्हाला एक चांगली नंबर 1 टिप सांगतो, तेवढी जरूर आहे. आपण प्रीपेसवर जर चलित असाल तर कमीत कमी महिन्याला ते 1.5 महिन्याच्या नंतर ते 2 महिन्याच्या आसपास एक बार रिलीज चेक करून घ्या, ऑइलिंग करून घ्या, त्याला व्यवस्थित पत्त्या घासून घ्या काढून तुम्ही सर्व व्यवस्थित, आणि प्रीपेसवर चालवा. आणि सिंगल फेसवर जर करायचं तर ते बी करा. आणि एक 15 दिवसाला ते महिन्याच्या मध्ये हे गड्डे मशीनवर जाऊन मेकॅनिक पैसे चेक करून आणत जा. तुमची मोटर कधीही जळणार नाही हे ध्यानात ठेवा फक्त. या करडीविषयी थोडीशी माहिती सांगतो. लोक काय करतात, कृषी ऑफिसमधले साहेब जे मोठे राहतात ते करडीला पाणी मोकळं द्या म्हणत असतात. तेव्हा इथं पाणीसुद्धा करडीला मोकळं लावलेलं आहे, पण हे करडी पाणी मोकळं दिल्यामुळं हे करडी मरते आणि काही दिवसानं त्याची मूळ कुईज होऊन सुनी मुंड्या मोडून पडते आणि नंतर पाणी आटल्याच्या नंतर चांगलं त्यानं सुधारते. पण त्याच्यासाठी फक्त त्याला आपल्या स्प्रिंकलरनं पाणी फक्त 1 ते 1.5 तासच पाणी थोडं ठेवा. एकदम करडी व्यवस्थित आणि एकदम चांगली प्रकारे तुम्हाला त्याचा रिजेक्ट भेटू शकते, माल जास्त होऊ शकते त्याच्यामुळं. आता ह्या ठिकाणी तुम्हाला काही थोडीशी दाखवू शकतो मी की पाणी मोकळं दिल्यामुळं किती नुकसान झालेली आहे. पाणी दिल्यामुळं ते कसं होते बघा. हो का, ह्या ठिकाणी बिया टाकून देणे आणि त्याची मूळ कुईज होणे. तुम्हाला काय करावं लागेल, फक्त स्प्रिंकलर लावल्याच्या नंतर 1 ते 1.5 तासच त्या स्प्रिंकलरचं पाणी ह्याच्यावर थोडं 1 ते 1.5 तासच चालू द्यायला पाहिजे. 1.5 तासाला ते लाईन उचलून घेऊन पुढं टाकायची असते. जर जास्ती पाणी त्या ठिकाणी झालं तर तुमची करडी 100% कोणताही जरी साहेब जरी सांगितलं तर ते करडी ऑटोमॅटिक ते मूळ कुईज होते आणि मुंड्या टाकून देते. तर मित्रांनो, जिथे मी आता थांबलोय ना तिथं पहिले एक विहीर होती, ज्या विहिरीत आम्ही पोहायचो आणि पोहायला पण मी ह्याच विहिरीमध्ये शिकलोय. आमच्या गावामध्ये रस्ता बनवण्यासाठी इथं एक मोस्ट खड्डा केला होता आणि ते खड्डा जे आहे त्या कॅनलवर केला असल्यामुळं तिथं पाणी खूप आता साठते आणि तिथूनच जे आहे आम्ही मोटर टाकून त्याला खदान म्हणतो. ठीक आहे, पप्पा म्हणतायत की त्या भाषेमध्ये खदान म्हणतात म्हणा त्याला. ठीक आहे, तिथून काळा रेजा जे असतं धोंडा, ते धोंडा काढून जे आहे रस्ते बनवण्यासाठी, डांबर रस्ते बनवण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. तिथून धोंडा काढून तिथं एक मोठा खड्डा झाला आणि तेच खड्ड्यामध्ये आता पाणी साठते आणि ते 20 फूट खोल आहे आणि तिथं एक अनहोनी पण झालेली आहे, ते मी तुम्हाला नाही सांगू शकत. तर मी जिथं थांबलोय ना तिथं एक विहीर होती आणि ते विहीर बुजून टाकून गेली, कारण तिथं एक मोठा खड्डा झाला आहे. आता ते 2 काही गरजेचं नसतं, त्याच्यामुळं ते एक बुजून टाकलं आणि एक जे हे आता तिथून पाणी घेत आहेत, म्हणजे आता पाणी चालतं आहे. बघू शकता तुम्ही तिथं. आणि तिथं जे पाईप दिसतंय ना तुम्हाला एंडिंग, तिथं आहे एक मोठं तालाब. ठीक आहे, मी हिंदीमध्ये बोलतोय कारण हिंदीची खूप सवय आहे. बघू शकता असं शेत आहे मस्तपैकी.
पिचकारी मारलो काल आजची मारायचे काल इकडं मारलो काय ह्याला मारला त्या तुरीला मारला आता वरी हरभऱ्याला काही मारलं तिथून तिकडं राहिली मारायची. तर मित्रांनो आता जे आहे तिथं मतलब ते वट्टा त्याच्यावर महादेव ॲक्च्युली पप्पा काय म्हणतात आता इथेच आंघोळ कर, इथे देवाला पाणी घाल, तिथं बेलाचं झाड आहे, बेल त्याच्यावर ठेव आणि मग नंतर घरी जा आता असं म्हणतात. आणि घरी पण पाणी नाही आहे कारण 10 दिवस झालं पाणी आलेलं नाही आहे. आमच्या गावामध्ये काय प्रॉब्लेम आहे आय डोंट नो, पता नाही आहे सरपंच क्या कर रहा है यहाँ पे. पर आता जे आहे ना ते आंघोळ करतो आणि पप्पाने जसं सांगितलं तसं करतो आणि मग नंतर घरी जाऊयात. ठीक आहे. हिंदीची सवय जी आहे बाई एवढ्या लवकर नाही जाणार आहे. तर मित्रांनो पप्पानी मला सांगितलं की बाबा इथेच आंघोळ कर आणि महादेवाची पूजा कर आणि त्याच्यानंतर जे आहे ते घरी जा. आता मी चाललो आहे बेलाची पानं आणण्यासाठी. बेलाचं झाड आहे येऊ का तिथे. ठीक आहे. आता ते बेलाची पानं आणतो आणि मस्तपैकी आंघोळ करतो इथं गारगार पाण्याने डायरेक्ट पैपच डोक्यावर घेऊन आणि मस्तपैकी मग आंघोळ झाल्यानंतर देवाची पूजा करतो आणि त्याच्यानंतर जे आहे पण घरी जाऊ. आणि आजचा ब्लॉग जे आहे लवकरच संपवते. खूप सारं काम काही शेतामध्ये आहे आणि पप्पा जे आहेत आता ते पिचकारी मारणार आहेत. तर मित्रांनो हे राहिलं बेलाचं झाड जे मी तुम्हाला आत्ता दुरून दाखवलं. आणि बेल तोडत असताना नेहमी 3 पानं बघायची असतात. 3 पानातच बेल असतं. काटे टोचतायत राव. तर मी एवढे बेल तोडलेले आहेत आणि एवढे आता खूप झाले. तर मित्रांनो आता जाऊयात आणि मस्तपैकी आंघोळ करूयात, पूजा करूयात आणि घरी निघून जाऊयात. ठीक है. तो ऑल राइट गाइज, नीचे जो है भाई खेत में महादेव की पूजा करी, नहाया वहीं पे. ठंडा ठंडा पानी था एकदम चिल्ड. ब्रेक डांस करने लग गया था, मैं आपको दिखाया नहीं बस. और भाई यहाँ पे जो है प्रसाद है, आज सोमवार का दिन है इसलिए जो है भाई महादेव की पूजा करने के लिए कहा था पापा ने. और भाई महादेव की पूजा हो चुकी है. और भाई अब जो है आज एक्सपेरिमेंट का शूट लेना है हमें. और भाई अगर उस चैनल को सब्सक्राइब नहीं करते, उस चैनल का नाम है गाइस मिस्टर क्रेजी इंजीनियर, जिस पे हम एक्सपेरिमेंट रिलेटेड वीडियोस बनाते हैं. तो फटाफट से जाओ उस चैनल पे, मुझे एक्सपेरिमेंट करते हुए देखो. ठीक है. वहाँ पे भी बहुत सारा जो है मज़ा आता है. ठीक है गाइस. ऑल राइट भाई, आज के इस ब्लॉग में जो है भाई इतना ही. तो गाइस यार मिलते हैं भाई नेक्स्ट ब्लॉग में. तब तक के लिए भाई नमस्कार, बाय बाय, टाटा.